किरण किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण सोलकढी कशी बनवायची ते बघणार आहोत। पित्तनाशक अशी सोलकढी खूप छान लागते प्यायला। चला सुरुवात करूया। इथे आपण ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहे। 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लसूण घेतलेले आहे। कोमट पाणी, कोथिंबीर आणि कोकम मागवावे लागेल आपल्याला आणि चवीनुसार मीठ। खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे। 2 मिरच्या घेतल्या आहे। 2 लसूण घ्यायचं, जास्त लसूण वापरायचं नाही। आणि कोमट पाणी टाकून आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे। हे अशी पेस्ट केल्यावर असं निघते आणि हा किस आपल्याला गाळून घ्यायचा आहे। पहिल्या बॅचमध्ये छान घट्ट दूध निघते। असं 2 किंवा 3 वेळा आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे। दुसरा वेळेस कोमट पाणी नाही घातलं तरी चालेल। आणि अशा पद्धतीने आपल्याला दूध मिळालेलं आहे। नारळाचं दूध छान घट्ट मिळालेलं आहे। ह्यामध्ये आपल्याला 2 चमचे कोकम आगळ टाकायचा आहे। कोकम टाकताच बघा तुम्ही किती सुंदर कलर दिसते आहे, फेंट गुलाबी कलर छान वाटतो आहे। चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, थोडी कोथिंबीर टाकायची। गुलाबी आणि हिरवा खूप छान दिसतो कलर। आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि आपलं कोकम कढी तयार आहे। सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ। छान साधी आणि सोपी रेसिपी आहे, पण पौष्टिक रेसिपी आहे। नक्की करून पहा, चवीला खूप छान लागते। आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।